नमस्कार, मी वृषाली नेमन. कोकणी कट्ट्या ह्या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची रेसिपी जिलेबी. त्यासाठी लागणारं साहित्य: 1 वाटी मैदा घेतलाय, 1 वाटी बारीक रवा घेतलाय, दोन्ही इथे मी समप्रमाणात घेतलाय, साखर 1 वाटी, एका लिंबाचा रस, इथे खायचा कलर घेतलाय, अर्धा चमचा सोडा घेतलाय. आता आपण जिलेबीचं बॅटर करून घेऊया. 1 वाटी मैदा, रवा 1 वाटी, सोडा घेतलाय अर्धा चमचा, चवीनुसार मीठ, थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, असं व्यवस्थित मिक्स करायचं. दोन थेंब आपण कलर टाकतोय. जिलेबी करताना रवा आणि मैदा दोन्ही समप्रमाणात घेतलं ना, तुमची जिलेबी मस्त व्यवस्थित खुसखुशीत होणार. लिंबाचा रस, हे बघा आपलं जिलेबीचं बॅटर झालंय. हे बघा, असं व्यवस्थित पाहिजे. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. आता हे 10 मिनिटासाठी ठेवूया आणि पाक करून घेऊया. साखर 1 वाटी. ज्या वाटीने साखर घेणार त्याच वाटीने पाणी घ्यायचंय आपण. व्यवस्थित पाक करून घ्यायचंय घट्टसर. साखर व्यवस्थित वितळली आहे आपली. अर्ध्या लिंबाचा रस, दोन थेंब कलर, इथे आपला पाक झालाय. आता आपण जिलेबीचं बॅटर पाइपिंग बॅग मध्ये भरून घेऊया. असं ग्लासात टाकायचं पाइपिंग बॅग. तुमच्याकडे पाइपिंग बॅग नसेल तर तुम्ही दुधाची पिशवी पण घेऊ शकतात. इथे आता आपलं जिलेबीचं बॅटर भरून झालंय.
हे बघा इथे आता आपला भरून झालाय व्यवस्थित. कट करूया. तुम्हाला जितकं पाहिजे बारीक जाड त्यानुसार कटिंग करा. हे बघा इथे आता आपलं तेल छान गरम झालंय. जिलेबी घेऊया टाकून. हे बघा अशी व्यवस्थित आणि असं इथे कट करायचं. परत एक दाखवते. आणि शक्यतो ना पसरट भांडच घ्या. तुमच्याकडे पॅन नसेल तर तुम्ही टोपात पण करू शकतात. गॅस मीडियमच ठेवायचा आहे, फास्ट नाही करायचा. पहा किती सुंदर झाली आहे. हे बघा झाली आपली जिलेबी. गरम गरम पाकात टाकून घेऊया. पाक गरमच ठेवायचा. पुन्हा दाखवते तुम्हाला मी. अशा प्रकारे आपण सगळ्या जिलेब्या सोडून घेऊया तेलात. हे बघा व्यवस्थित आपला कलर आलाय. जिलेबीला मस्त आलाय. आजची रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा.